आणि हय या घुबडा आणि घुबडाच्या खालीच आम्ही बसलो आणि आय लव यू डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये या. ग्रिल चिकन सॅलड, ग्रिल पनीर सॅलड, तंदुरी प्रॉस आणि चिकन विकलेलं आहे. पूर्ण डोंबिवलीचा व्ह्यू दिसता आमच्या. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आज हा व्हॅलेंटाईन डे आणि त्याच्यासाठी आम्ही आता रेस्टॉरंट काय एका जातो. त्या रेस्टॉरंट हा आमचा डोंबिवलीचा, कारण मागच्या व्हिडिओत आम्ही बोललो होतो की डोंबिवलीचे चांगले एक्सप्लोर आम्ही एक्सप्लोर करणार आहोत. तर त्याच्यासाठी आम्ही आता व्हॅलेंटाईन डेसाठी डोंबिवलीचा रेस्टॉरंट आम्ही सिलेक्ट केलं आणि त्या रेस्टॉरंट का जातो. आणि त्या रेस्टॉरंट खरंच लय भारी आहे आणि आमका लय दिवसापूर्वी वाट बघतो की थंय जाऊसाठी. आणि फायनली आजचो तो दिवस इलो. ते काय मिळता व्हेज नॉन व्हेज, त्याची काय प्राईस हा, महाग तर असणारच हा. आणि आम्ही आज टेबल बुक करून जातो. त्याचा पण कॉस्ट काय आता थंय जाऊन सांगतो, कारण आता रिक्षा खाली इली आम्ही निघतो. चला लेट्स गो गाईज. क्ले डोंबिवली क्ले. तर म्हणजे आम्ही आता क्ले काय इलो आणि आता आतमध्ये जातो. क्ले. तर म्हणजे फायनली आम्ही क्लेसाठी इलो. तर ह्या रेस्टॉरंट आहे क्ले. तर आम्ही आतमध्ये जातो. टेडी बेअर ठेवलेले आहेत. चला. तर चला मंडळी, आपण आपल्या टेबल जवळ जाऊया. म्युझिक लय जोरात अगदी. म्हणजे आम्ही टेबल बघतो 4चा काही भेटतात. हे इकडेच बसूया बघ. घुबडा हे घुबडा हेच बसा. तर म्हणजे फायनली आम्ही हय बसतो. तर आता हे आम्ही बसलो, ऑर्डर देतो आणि नंतर आम्ही तुमका संपूर्ण रेस्टॉरंट ह्या हा रूफटॉप त्या सर्व तुमका दाखवतो. ह्या बघा पूर्ण ओपन हा. वाव, मस्त जा अगदी. आणि आता लोक तर येऊ सुरुवात झाली आहे. आम्ही इलो 8:30 वाजता बरोबर. तर आता आम्ही हे बसलो आणि आमची ऑर्डर देतो. तर म्हणजे साऊंड तर जास्त, पण तुमका तरी पण आम्ही क्ले पूर्ण दाखवतो. चला. पहिली हैसून एंट्री आहे. आम्ही हैसून एंट्री केलं होतं आणि हा क्लेचं नाव आहे. आणि हा सेल्फी वगैरे काढू शकतास तुम्ही. यांच्याने सेल्फी वगैरे काढल्याने हे बघा. आणि हा मोठो स्विमिंग पूल आहे. आजच्या दिवसासाठी बनवला व्हॅलेंटाईन डे साठी. आणि हाय पूर्ण स्विमिंग पूल हा. बापरे. आणि आय लव यू डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये हा. तुम्ही बघू शकता या बघा. आणि स्विमिंग पूल पण लय मोठो हा. हे बघा, हे बघा. आणि वरती पण बसूची सोय आहे ती बघा. तर अगोदरच बुक झालेला. आम्ही पुढे जाऊन दाखवूया काय काय हातात तुम्हाला दाखवतो. चला. इकडे पण हा बसू शकतास. हे पण 4चा टेबल हा. पण आम्ही हे बसलो नाही, आम्ही थंय बसलो. हे जरा लांब वाटतं ना. हां, त्या खायचा व्ह्यू मस्त वाटत होतो. हे वरती जाऊया काय. चला बघून येऊया वरती. आणि वरून पण पूर्ण व्ह्यू दाखवतो तुमका. आणि हा आहे लय मोठा हा बघा. आणि हे पण TV पण आहे हे बघा. तर म्हणजे हे सर्व बसले. चला आम्ही आपले खाली जातो. आणि इकडनं तुम्ही व्ह्यू बघू शकता. हे बघा पूर्ण डोंबिवलीचा व्ह्यू दिसता आमच्या. मग हे बघा आमची डोंबिवली. थंय आमची बिल्डिंग आहे. आणि अजून तुम्ही मॅच बघू शकतास. आणि हो स्विमिंग पूल. आम्ही बसलो थंय. ते घुबाडा थंय आम्ही बसलो. तर चला आपण खाली जाऊया आता. आम्ही बसलो हय. आणि त्या साईडला पण बसूची जागा ती पण तुम्हाला दाखवतो. चला. मगाशी दाखवलं तरी पण एकदा दाखवतो. हय यांचं DJ वगैरे हय. मोठी टेबल आहात, म्हणजे 5-5, 10-10 लोकांची टेबल आहात. हय म्युझिक सिस्टम हा पूर्ण. आणि हय पण मस्त आहे बघू का, म्हणजे विंडोच्या बाजू का वगैरे. आणि ही 4-4 जणांची सीट आहेत, बसूची व्यवस्था. आणि हय मोठा टेबल आहे 8 लोकांचा. आणि हय सर्व बार सेक्शन आहे.
आणि त्याच्याच वर ही एक मोठी स्क्रीन लावलेली आहे मॅचेसाठी आणि हे पूर्ण बार आहे. आणि आम्ही बसलो त्या साईड का आणि हय तिच्या ना वाटता सुशी बार ना बार आहे होय. तर आम्ही हय पण बसूची व्यवस्था पण आम्ही बसलो हय कारण 4चा टेबल हय आमचा हय बुकिंग होता. आणि हय या घुबडा आणि घुबडाच्या खालीच आम्ही बसलो. या उडी मारीला घुबड. तर आम्ही ऑर्डर तर दिलं आणि नॉर्मल सर्व प्राईस वगैरे नॉर्मल आहे, जास्त काय महाग नाही. बॅस्टियन एवढा अजिबात महाग नाही. हा पण नॉर्मल रेस्टॉरंट सारखा 400, 500, 300, 400 रुपया. आज कवर चार्जेस आहेत. हां काय नाही बुकिंग वगैरे काय नाही. आजचा दिवस फक्त बुकिंग आहे. व्हॅलेंटाईन डे आणि डेकोरेशन केलं नाही हा ना, त्याच्यामुळे कवर चार्जेस होते. हां तर मंडळी फायनली आमच्या स्टार्टर इलेले आहेत आणि काय काय इले ते दीपाली आमचा सांगणार हा. ग्रिल चिकन सॅलड, ग्रिल पनीर सॅलड तंदुरी प्रॉन्स आणि चिकन विंगलेट आहे. चिकन विंगलेट आणि एक मॉकटेल आहे. ह्या मॉकटेला आणि आपण ह्या घुबड्याच्या ग्लासात आणि ह्या आहे घुबडा. ह्या बघा. तर मंडळी आम्ही आहे तुटून पडतो आता. चला मंडळी आवाज तर लयच आता आणि आहे सॅलड खाता पनीर सॅलड ना लय भारी आहे. आणि हे विंग्स कबाब पण लय भारी आहेत. हे बघा आणि हे प्रॉन्स आहेत आणि हे सर्व आम्ही आता खाऊक लागलो. म्हणजे चिकन विंगलेट आवाज येत नाही लय ह्या बेकार आवाज हा. भरलेला लय भारी लागतात, लय भारी लागतात. फुल एकदम जोश मध्ये सर्व भरला आता आणि फुल जोश मध्ये बाबलवन चौकाळलो आता. डोळे दुखूक लागले. भावी जे आहे बसले आम्ही दोघं आहे बसलो. काय ऐकू येणार ना बोललेला. आता फुल भरला सर्व. बाबलो ट्रे घेऊन येलो डायरेक्ट गाडीचे. हा पी ना. हे आऊल आऊल काय हा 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 उभा पण राहू हा बाबा जियान काढल्या ना. आमचा जेवण झाला आणि व्हॅलेंटाईन डे आमचं संपलो. आणि दीपाली काय गिफ्ट दिलंय ते दाखवचा लवकर. तर गाईज हे डायमंडची रिंग मी दीपाली का गिफ्ट दिलंय हे तुम्ही बघू शकता. आणि हा एक जबरदस्त असा मंगळसूत्र काय मनांचा होता सर्व. तर तिका हे सोन्याच्या सरीचा हवा होता तर घेतलाय. मग फायनली जबरदस्त गिफ्ट झालेला. तर चला बाय बाय. आणि आमची गाडी इली बसा चला.